See next, considering all the molecules, their average y and z component of the velocities are not changed by collision with the shaded wall. This can be understood from the fact that the gas molecules remain evenly distributed throughout the volume and do not get additional motion in y plus or minus and z plus or minus direction. Thus y and z components remains unchanged during the collision with the wall parallel to the yz plane. आता या ठिकाणी म्हटलं आहे काय, कन्सिडरिंग ऑल दी मॉलिक्युल्स, सगळ्या मॉलिक्युलचा जे आपण आत्ता फिगर पाहिली ही, या सगळ्या गॅसमधल्या सगळ्या मॉलिक्युलचा विचार केला तर त्यातले काही मॉलिक्यूल जसे आपण समजा हे VX मॉलिक्यूल पाहिला जो शॅडेड वॉलला धडकतोय तो धडकून परत रिटर्न जातो. असंच YZ कॉम्पोनंट इकडे जातात आणि परत धडकून रिटर्न येतात. पण आता ज्यावेळेस हे रिटर्न येतात त्यावेळेस हे रिटर्नच होतात असे नाही, तर ती त्यांची डायरेक्शन त्यावेळेस वेगळी असते. म्हणजे काही पॉझिटिव्ह असतात तर काही निगेटिव्ह असतात किंवा वेगवेगळे त्याच ठिकाणी त्यांनी म्हटलं या ठिकाणी पहा. This can be understood from the fact that the gas molecules remains evenly distributed throughout the volume and do not get any additional motion in plus y or minus y and plus z or minus z direction. Thus, y and z components remains unchanged during the collision with the wall parallel to the yz plane. आता त्या ठिकाणी काय म्हटलं जातं की अशा पद्धतीने हे कोलिजन झालं की तो रिटर्न जातो, पुन्हा त्याची डायरेक्शन समजा इकडं झाली, इकडं कोलिजन होऊन परत इकडे येतो. असे रँडमली हेअर अँड देअर त्यांची मोशन चालू असते. आहे त्याच मोशनमध्ये ती फिरतात किंवा ती धडकतात. म्हणजे गती वाढली इथं धडकली, पण म्हणजे थोडक्यात आहे त्याच गतीने इकडं तिकडं फिरत असतात. त्यामुळे त्यांची मोशन जी आहे, गती जी आहे ती वाढतही नाही आणि कमी होत नाही, फक्त डायरेक्शन चेंज होत आहे. इकडं आली की पॉझिटिव्ह मानली तर इकडे अपोजिट डायरेक्शन असेल तर ते निगेटिव्ह होते, हे आपल्याला माहिती आहे. पुढं काय म्हटलं, हेन्स द चेंज इन मोमेंटम ऑफ द पार्टिकल इज ओनली इन एक्स कॉम्पोनंट ऑफ द मोमेंटम दॅट इज डेल्टा px इज गिव्हन बाय. त्यामुळे त्या ठिकाणी फक्त मोमेंटम चेंज होतं, त्याची स्पीड किंवा मोशन आहे तीच राहते. मोमेंटम चेंज होतं म्हणजे इकडं मोमेंटम नंतर पुन्हा इकडे नंतर इकडे मोमेंटम चेंज होतं. तर ते मोमेंटम कसं पाडलं जातं, तर समजा हेक्स हा कॉम्पोनंट आहे तर त्याचं मोमेंटम आपण असं डिनोट करतो डेल्टा px. हे एक्स कॉम्पोनंट असेल तर त्याचे मोमेंटम आपण डेल्टा px असं डिनोट करतो आणि ते या फॉर्म्युल्याने काढतो आपण. डेल्टा px इज इक्वल टू फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम. मग आता या ठिकाणी आपण इथं पाहिलं ही फिगर पहा, टू डायमेन्शनल. समजा हा VX कॉम्पोनंट आहे, जर हा VX कॉम्पोनंट इकडून गेला तर VX समजा हे इनिशियल VX मानलं आणि त्याची डायरेक्शन चेंज झाली तर मायनस VX मानतो आपण. मग तसंच इथं म्हटलं आहे फायनल मोमेंटम हे निगेटिव्ह असतं नेहमी आणि इनिशियल मोमेंटम आपण काय घेतो, पॉझिटिव्ह. मग आता समजा इनिशियल मोमेंटम आपण MVX मानलं. तर मोमेंटम वगैरे त्याची डेफिनेशन ऑलरेडी 11th स्टँडर्डमध्ये पाहिलेली आपण म्हणून डायरेक्टली इथं आलेली ते की पार्टिकलची इनिशियल मोमेंटम VX मानली तर फायनल काय असेल मायनस VX. मग आता हे मायनस म्हणजे ॲडिशन होईल दोघांची, -2 MVX होईल. हे मायनस VX फक्त यासाठी आले की त्यांची डायरेक्शन अपोजिट आहे याच्यावेळी, म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह असे असते म्हणून. पण ते मानताना आपण असंच मानतो, दस द मोमेंटम ट्रान्सफर टू द वॉल ड्युरिंग द कोलिजन इज पॉझिटिव्ह टू MVX. म्हणजे मानताना ते पॉझिटिव्हच मानलं जातं. द रिबाउंड्स मॉलिक्युल्स देन गोज टू द ऑपोजिट वॉल अँड कोलाइड विथ इट. म्हणजे एकदा पॉझिटिव्ह असेल तर एकदा काय, म्हणजे या बाजूनी मोमेंटम पॉझिटिव्ह असेल तर इकडे निगेटिव्ह असं घेतलं जातं, डायरेक्शन अपोजिट चेंज करून. दस हे वाचलं आपण आता. वी नाऊ लेट द ॲव्हरेज फोर्स एक्झर्टेड बाय वन मॉलिक्यूल ऑन दी वॉल इक्वल टू द ॲव्हरेज रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम ड्युरिंग द टाईम फॉर वन कोलिजन. म्हणजे वी नाऊ फाइंड ॲव्हरेज फोर्स. ॲव्हरेज फोर्स काढायचं म्हणलं तर ते कसं असेल, तर दिस इज इक्वल टू द ॲव्हरेज रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम ड्युरिंग द टाईम फॉर वन कोलिजन. टू फाइंड दिस ॲव्हरेज रेट वी हॅव टू डिवाइड द चेंज इन मोमेंटम बाय टाईम टेकन फॉर वन कोलिजन. हे वाचा तुम्ही जरा, लेट्स सी. फक्त आता या ठिकाणी ॲव्हरेज फोर्स कसा काढायचा तर ते दिले, त्याची थेरी दिलेली आहे थोडं. आफ्टर कोलायडिंग विथ द शॅडेड वॉल द मॉलिक्युल्स ट्रॅव्हल टू द अपोजिट वॉल अँड इज रिफ्लेक्टेड बॅक. आपण ते पाहिलेलंच आहे की या ठिकाणी शॅडेड वॉलला
शॅडेड वॉलला धडकतो आणि परत रिफ्लेक्ट होतो. इट ट्रॅव्हल्स बॅक टुवर्ड्स the shaded wall again to collide with the shaded wall. This means that the molecules travels a distance of 2L in between two collisions. Hence, to get the average force, we have to divide by the time between two successive collisions. म्हणजे आता त्या ठिकाणी काय म्हटलं जातं, त्या ठिकाणी हे डिस्टन्स किंवा ही जी आपण क्यूब आहे त्याची लेंथ जर एल मानली तर इकडे समजा इकडून पार्टिकल आला, इथं आला, परत इकडे गेला, परत इथं आला, तर त्या ठिकाणी हे पहिल्यांदा आला ते एल झालं, परत गेला, म्हणजे दोन कोलिजन होताना टू सक्सेसिव्ह कोलिजन, हे 1 आणि हे 2, तर हे डिस्टन्स एल आणि परत इकडे गेल्यानंतर एल, म्हणजे सक्सेसिव्ह दोन कोलिजनच्या टू कोलिजन दरम्यानचं डिस्टन्स किती होतं ते 2L बिटवीन टू कोलिजन्स इथं दिलेलं आहे. हेन्स टू गेट द ॲव्हरेज फोर्स, जर आपल्याला ॲव्हरेज फोर्स काढायचा असेल तर वी हॅव डिव्हाइड बाय द टाईम बिटवीन टू सक्सेसिव्ह कोलिजन. तर आपल्याला ॲव्हरेज फोर्स काढायचा असेल तर टू कोलिजनमधला टाईम आपल्याला या ठिकाणी काढावा लागेल. मग आता तो चेंजिंग टाईम पण दिलेला आहे आपल्याला. ॲज एल इज द लेंथ ऑफ क्युबिकल बॉक्स. मग समजा ह्या बॉक्सची लांबी आपण इथं मानलेलीच आहे, लांबी रुंदी सेमच असते सगळी क्यूबची, पण ती एल मानली. The time for the molecule to travel back and forth to shaded wall is, आता तो चेंजिंग टाईम कसा काढला जातो पहा. आता या ठिकाणी तर व्ही एक्स मीन्स काय, द स्पीड किंवा व्हेलॉसिटी म्हटलेलं आहे की या ठिकाणी ह्या रिटर्न हा मॉलिक्यूल इथून जाणार आणि परत इथं येणार, म्हणजे दोन सक्सेसिव्ह वॉलपर्यंत येण्यासाठीचं डिस्टन्स किती आहे त्याचं 2L पुन्हा. आणि मग त्या ठिकाणी व्हेलॉसिटी त्याची व्ही एक्स घेतली तर आपल्याला माहिती आहे टाईम काढता येतो. मग टाईम इज इक्वल टू स्पीड अपॉन डिस्टन्स अपॉन व्हेलॉसिटी या ठिकाणी, म्हणजे 2L अपॉन व्ही एक्स हा फॉर्म्युला यूज केला. हे टाईम काढण्यासाठीचं झालं. आता फोर्स कसं काढायचं आहे त्याची माहिती आली. ॲव्हरेज फोर्स एक्झर्टेड ऑन शॅडेड वॉल बाय ऑन द शॅडेड वॉल बाय मॉलिक्यूल 1 इज गिव्हन हिअर. तर एका मॉलिक्यूलने शॅडेड वॉलवरती किती फोर्स एक्झर्ट केला आहे त्याचा हा फॉर्म्युला डायरेक्टली दिलेला आहे आपल्याला त्यांनी इथं. ॲव्हरेज फोर्स इज इक्वल टू ॲव्हरेज रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. मग रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटमने आपल्याला ॲव्हरेज फोर्स काढता येतो. मग रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम म्हणजे या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला मोमेंटम इज इक्वल टू टर्म mv1x. मग मोमेंटम इथं आलेलं आपला 2mvx हे मोमेंटम आलेलं आहे ते दिलं आपल्याला. आणि अपॉन टाईम, मग टाईम काय, अपॉन टाईम म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ टाईम मीन्स डेल्टा टीची व्हॅल्यू इथं फाइंड आउट केलेली आहे आपण 2L अपॉन vx तीच घेतलेली आहे. 2L अपॉन vx फक्त वन मॉलिक्यूल घेतलेलं आहे, फर्स्ट मॉलिक्यूल म्हणून इथं 1 लिहिलं आहे आणि इथं 1 लिहिलं आहे. आता हे मोमेंटम इथं काढलं होतं ते घेतलं आपण मग आता या ठिकाणी फोर्स अप इज इक्वल टू मोमेंटम अपॉन टाईम. मोमेंटम घेतलं आहे 2mvx आणि 1 मॉलिक्यूल घेतला आहे म्हणून फर्स्ट मॉलिक्यूल घेतला आहे म्हणून 1 लिहिलं आहे. आणि इथं टाईमसाठी चेंज ऑफ टाईम पण घेताना इथं vx1 घेतलेलं आहे 2L अपॉन vx1. मग आता या ठिकाणी 2 काय होतील, कॅन्सल होतील. इथं काय राहिला mx1 आणि अपॉन L अपॉन v1 x असं राहिलेलं आहे. मग आता इथं थोडीशी आकडेमोड करूया आपण, मी दाखवतो तुम्हाला कसं आहे. हे असं आलेलं आहे इथं 2mvx1 डिवायडेड बाय 2L अपॉन x vx1. आता या ठिकाणी पहा हे भागिलेचं उलटून गुणिले होईन आणि असं लिहिता येईल 2mvx1 इंटू इथं vx1 अपॉन 2L असे जर आकडेमोड केली आपण असे 2mvx1 2L अपॉन x vx1 असं देईल. मग हा भागिलेची टर्म आहे ती उलटून गुणिले अशी लिहिता येईल आपल्याला. मग हा 2 काय होईल, कॅन्सल होईल आणि vx1 इंटू vx1 इज इक्वल टू मिळेल आपल्याला इथं vx1 ही टर्म डबल आली म्हणून त्याचा स्क्वेअर होईल आणि अपॉन काय इथं L. मग तेच दिलेलं आहे पाहिजे आपल्याला. हे लक्षात आलं ना. हे 2 काय होईल इथं 2 कॅन्सल होईल आणि vx1 इंटू vx1 मग एम आहे असाच आणि vx1 इंटू vx1चा स्क्वेअर अपॉन L तेच इथं आलेलं आहे mvx1 स्क्वेअर अपॉन L. दिस इज इक्वेशन 3.x. Here vx1 is the x component of the velocity of molecule 1. मग vx1 म्हणजेच काय x component
ची व्हेलॉसिटी आहे. जे मॉलिक्यूल फर्स्ट घेतलेला आहे तसा जो एक्स, प्रत्येक मॉलिक्यूलचे 3 कॉम्पोनंट घेतात, ते एक्स, वाय आणि झेड. मग एक्स कॉम्पोनंटची व्हेलॉसिटी व्ही एक्स घेतलेली. समजलं? असा हा पहिला मॉलिक्यूल घेतला आपण, मॉलिक्यूल 1. असे अनेक मॉलिक्यूल घेतले. 1 घेतला, नंतर 2, नंतर 3. तर काही पुढे ते पाहू आपण.